नमस्ते सर्वांना. तर आम्ही आता इव्हनिंगला बाहेर चाललो आहे. थोडीशी शॉपिंग करायची आहे आणि आमचे बुब्बू आम्हाला नाही सोडत आहे. मम्मी बरोबर काव्या पण आहे. बाय बाय. आलो आम्ही 1 तासात. चला चाललं जायचं आपल्याला. काय हो. हां, आणि आम्ही आता रत्नागिरीच्या मेन मार्केटला जाणार आहे. गाडी चालू आहे आपली. आता कुठे आलो आहे? कुठे आलीस काजल? हे मारुती मंदिर आहे आणि मारुती मंदिरना सर्कललाच एकदम छान डेकोरेशन केलेलं आहे आणि काय काय लावलेलं आहे तुम्हाला कॅमेरा रोटेट केल्यावरच माहिती पडेल. सर्वात आधी हत्ती बघा इकडे. म्हणजे रत्नागिरीमध्ये पण असं काय काय बघण्यासारखं आहे ना. बस काय मी आवाज आला कसला आहे? आवाज येत आहे ना. हां, कसलं काय माहिती. आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं एकदम मस्तपैकी एकदम सर्व दाखवलेलं आहे ना. एकदम रिअल वाटतंय ना. लांबून बघितलं ना आम्हाला जरा रिअलच वाटलं म्हणून आम्ही गाडी थांबवली इकडे. बोललो काय बघूया जरा. केलंय हे बघा. डोला होतो ते. हे नाही का काही अनाउन्समेंट आपले महाराज जेव्हा येणार असतील ना तेव्हा वाजवते है ना. स्वागतासाठी किंवा काही अनाउन्समेंट वगैरे करायची असायची ना त्यांना आधी, तर तेव्हा हे वाजवायचे. तू आधी तेव्हा वाजवले नाही. ॲज अ अलर्ट पण वाजवायचे. इकडे मंदिर सुद्धा आहे लेफ्ट साईडला. छान बनवलंय ना तो. छान बनवलं. आपण 1 वर्ष अगोदर हे बनवलं नव्हतं काजल? नाही आताच बनवलं. हां, जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही मारुती मंदिर सर्कलला इकडे येऊ शकता. बरोबर सर्कललाच आहे. सर्वीकडे जाऊ आहे. गोलगोल आहे पूर्ण. हे पण छान बनवलंय ना. हिस्ट्री ना तुम्हाला तुमच्या मुलांना समजवायची असेल ना असं प्रत्यक्ष प्रॅक्टिकली थोडीशी, तर तुम्ही इथे येऊन म्हणजे त्यांना दाखवू शकता. मावळे म्हणतात, की मावळे कशाना म्हणतात, तोप म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या मुलांना असं प्रत्यक्ष इथे आणून दाखवू. आणि इन्फॉर्मेशन इकडे सुद्धा दिलेली आहे बघा. किल्ले रायगड, किल्ले सुवर्णदुर्ग है ना. एक किल्ले रायगड असा आहे. पुढे पुढे वेगवेगळं आहे. तर तुम्हाला शॉर्टमध्ये मारुती मंदिर दाखवलं. रत्नागिरीमध्ये फिरायला आला तर ह्या स्पॉटला तुम्ही येऊ शकता. बरोबर. किल्ले विजयदुर्ग. किल्ले पण एकदम व्यवस्थित दिसतात असे पुढे गेल्यावरती आहे ना. तर अशा प्रकारे झाला. तर आता आपल्याला शॉपिंग करायला जायचं. चला जाऊया. हो चला जाऊया. लांबून कसं दिसतं दाखवते. कुठे लांब आपण गेलेलो ते तिकडे आहे ना. काकाने काढून घेतले काय? आता भाव वाढला काजल. श्रीराम मंदिर घेतलं सर्व. काय काय घेतलं? धूप, अगरबत्ती आणि अटी. किती झाले? 40. आमच्या मॅडमने मग काय घेतलेलं आता इकडे? काय घेतलं? नेल पेंट घेतलेत वेगवेगळे कलरचे. किती घेतले? सगळे डार्क कलर 8 घेतलेत. आपण एक मार्केट आहे बघा रत्नागिरी. ॲक्च्युली माझ्यासाठी नाही आहे, जरा घरी पूजा घालायची आहे ना आईला, तर त्या कुवारी मुलींसाठी घेतोय आम्ही सगळं. नाही तर तुम्ही म्हणाल माझ्यासाठी की काय एवढे 8चे 8 नेल पेंट. माझ्याकडे ऑलरेडी खूप बंच आहे. सर्व मार्केट आहे ना. हो बघा आम्ही घेतला घारा है ना. मोठा तो दाखवा. चुलीवर टेन्शन नाही. हा बघ. आणि काय पाहिजे? आणि कढई हवी आहे. आता 2 इंचेस आहे ना. 19 255 आहे.
ठीक आहे. किती उशीर लागला ना तुम्हाला शॉपिंगला? आता आम्हाला बरोबर 2-2.5 तास लागले, हा. कारण आम्ही पूर्ण रत्नागिरीला मेन मार्केटला गेलेलो खाली, जे जेट्टीच्या जवळ आहे ना तिकडे. तर तुम्हाला सर्वात आधी हे सांगतो की जर तुम्ही रांगोळी घेत असाल आणि अशी 10 रुपयाची असेल ना रांगोळी, तरी क्वांटिटी कमी दिलेली आहे. बरोबर. तर त्याला काय करायचं माहितीये काय, हा. 50 रुपयाचे 7 मागायच्या. 50 रुपयाची 7. आता तुम्हाला एक्झाम्पल बघा, ही एक रांगोळी 1, हा. 2, 3 आणि लय बारीक आहे रे. बारीकच आहे, कमी आहे. काय काजल, आणि काजलनी 6 घेतले, 70 रुपये लावले. हा. मी बोललो तुमच्याकडे काल परवा जर आलो होतो मी, 50 रुपयाचे 7 दिलेले. मला नाही दिलेले, ते आत्याने मला सांगितलेले. हा हा हा. म्हणजे बारीक बारीक आहेत, लय बारीक आहे. आणि हे कसे माहिती आहे, इथे रांगोळी मिक्स करून देतात कलर. तशी मुंबईला कलर रांगोळी मिक्स करून नाही देत. म्हणजे एक ट्रिक सांगितली मी तुम्हाला, रत्नागिरी असो की कुठे पण असो, ते 10 रुपयाला एक असेल ना तर 50ला 6 तर देणार, तुम्हाला 7 पण देतात. तर तशी एक ट्रिकने मी आणली. हे सर्व मेथी आणली आणि मम्मीला बघा चुलीवरती कसं लांब पाहिजे, म्हणजे लांब पाहिजे, मोठा पाहिजे, हे लांब पाहिजे असं, मग आग लागत नाही हाताला. तर हे बघा एवढं मोठं झारा, 1, 2, मला वाटतं हे 70-60 रुपये 70 रुपयाला काहीतरी मोठं दिलंय. काविलता पण, हा काविलता आपल्या घरी आहेत आता, पण ते छोटे छोटे आहेत. मुंबईला असे मोठे आहेत. आणि इकडे ब्रेड आणलेलं, तर मम्मी आम्हाला उद्या रेसिपी बनवून देणार आहे, तुम्हाला पण दिसेल, नाश्ता करणार आहे. हा. त्यासोबत इकडे काय गिफ्ट आहे, केक आहे. केक आणलेले आहे काजलला कोणते केक, कप केक. आणि हा वाला तो येल्लो केक असतो बघा, पूर्वी येल्लो केक असायचा तो, तसा. आणि आमचे कॅमेरे म्हणजे सोप्यावर बसले, ते बसलेच आहे, ते उठत नाही. उठायचं नाही. आणि इकडे खरवस आणलेला मी, ओरिजिनल खरवस तबेल्यातून. आमच्या आता रत्नागिरीला त्या तबेल्यामध्ये ओरिजिनल खरवस आहे हा. बोलतात ना गाय वियाले किंवा वियाल्यानंतरच खरवस येतं. दुसऱ्या दिवशी 500 रुपये किलो आहे हा. बापरे. पाव किलो 125 एवढूच आहे. तर गावी कोणाच्या वियाली ना तर फ्री वाटतात. होय, गावात वाटतात. गावातल्या लोकांना. तर 125 रुपयाचा हा पाव किलो. खाल्ला. हे लिंबू कितीला दिले आपल्याला काजल? एवढे 20 रुपयाला एवढे मोठे लिंबू आम्हाला 7 दिले मार्केटमध्ये. कारण का आता थंडी पडली ना, थंडीचे आता कोण जास्त आंबट घेत नाही. त्यासोबत इकडे मेन मार्केटमध्ये टोमॅटो 20 रुपये किलो आहेत, आमच्या इकडे 30-40 रुपये किलो. कोबी, फ्लावर आणि हे आणला. त्यासोबतच मम्मीचे मेडिसिन सर्व आणले मी परत. संपले होते ना. जे मम्मीला मेडिसिन लागतात ते आणले. अजून काय आणलं इथे तुम्ही हे बघू शकता, हे देवाचं सामान आणलेलं आहे. आणि इकडे कुवारी आम्ही मम्मी पूजणार आहे, तर रुमाल आणि नेल पॉलिश. कुवार मुली मी पूजा करीन असं म्हणजे ठरवून आलेली. आणि ते मम्मीसाठी गिफ्ट मम्मीने मागितलं होतं, मग मम्मीला म्हणजे आणायलाच गेलो होतो आम्ही हे. तर हे बघा काय मोठी कढई आणलेली आम्ही मम्मीसाठी. मला इथे कढई नाही होती, इकडे मोठी कढई जी होती ना ती काळी झाली ना आपली. त्याच्यामुळे काय करता येत नाही. आणि दुसरी मोठी कढई ती मुंबईला आहे. मग एवढी मोठी कढई बरोबर. बरोबर. त्याच्यापेक्षा पण थोडी मोठी अजून एक हवी. अजून एक हवी, ही पण हवी, ती पण हवी. मग आता ही पण राहू दे ना आता आणलेली. आणि याच्यावरती झाकण ठेवायला आहे. झाकण ठेवायला. अशी सर्व मी शॉपिंग केलेली आहे. म्हणजे ती मोठी कशाला पाहिजे? 1 किलोची बिर्याणी आली पाहिजे त्याच्यामध्ये. ह्याच्यात नाही बनणार 1 किलोची. ह्याच्यात 1 किलोची नाही होणार. नाही, ही पण राहू दे. नाही ही देऊन येऊ का? नको, ही पण राहू दे. हवी. तर सर अशी सर्व शॉपिंग झाली. आता आम्ही खरवस खातो. खरवस खाऊया. तुम्हाला पण कुठे मिळालं तर असं ओरिजिनल खरवस खायचं, प्रोटीन रिच असतं आणि हेल्थ साठी चांगलं असतं. आता सर्वात आधी ना आपण एक टेस्ट करून बघूया ही ओरिजिनल खरवस आहे की नाही का. परत तशी आहे. ओरिजिनल खरवस कसा असतो माहितीये का? जाळीवाला असतो अजून. आणि हा पहिलाच खरवस असला ना तर तो असा चिकट असू शकतो. पहिला असला 1 दिवसाचा. छान आहे, चवीला तुम्ही विचाराल ना. दुसऱ्या-तिसऱ्या दिवशीचा असा ना ढोकळ्यासारखा असतो. ढोकळा असतो ना 3 दिवस पर्यंत होतं ना ते. 3 दिवस होतो. नंतर मग नॉर्मल दूध यायला. नंतर नॉर्मल म्हणजे तू दूध कसं आपण फाटला की ते तू करून खातो, खवा करून खातो, तसा येतो का? तसा येतो. म्हणजे 8 दिवस आहे ना दूध क्लिअर दूध येत नाही असा. आणि गोड्यामध्ये साखर बिकर टाकून बनवलेला आहे. बनवलेला. तर तुम्ही पण असं खा, मस्त लागतो. ह्याला खरवस म्हणजे लय आवडतो. तर आता आम्ही जमलेलो आहे. बाय बाय. बाय बाय. बाय बाय.